आपण आता महाड सिटी सोडून पुढे आलो आहे. तर महाडमध्ये भरपूर ठिकाणी काम जोरात चालू आहे आणि अगदी नाईट शिफ्टला देखील काम चालू आहे. इकडे बघा, या ब्रिजचं देखील काम आता परत चालू केलं आहे. मागच्या वेळी आपण आलेलो त्यावेळी हे काम अर्धवट स्थितीत होतं, पण आता याची पण थोडीफार प्रोग्रेस आहे अजून. मित्रांनो, महाड सोडल्यानंतर इकडे 4 लेनचं काम झालेलं आहे आणि आता याच्या पुढे येणार आहे पोलादपूर आणि पोलादपूर नंतर आपला घाट चालू होईल, कशेडी घाट. तर मागच्या वेळी पोलादपूरमध्ये देखील काम जोरात चालू होतं. तर आता आपण बघूया की आता सध्याची परिस्थिती काय आहे ती. इकडे महाड सोडल्यानंतर तर पूर्ण मस्त कॉन्क्रीट लेनचं काम झालेलं आहे. तर सर्व्हिस रोडचं काम मगाशी चालू होतं बाजूला. इकडे बघा, नाईटला कॉन्क्रिटिंगचं वगैरे काम चालू आहे. दिवसा पण काम जोरात चालू असतं आणि काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या हेतूने रात्रीच्या शिफ्टमध्ये देखील काम चालू आहे इथे. आणि आता महाड सोडल्यानंतरचा हा टोल नाका. तर टोल नाक्याचं काम नेहमीप्रमाणे तर ते जलद झालेलंच आहे आणि इतर सामान वगैरे देखील त्यांचं आणलेलं आहे या ठिकाणी. फक्त आता जोडण्याचं वगैरे काम कदाचित बाकी असेल. केबिन वगैरे तर पूर्ण बसवून झालेले आहेत, वरची शेड वगैरे. इथले आजूबाजूचे रस्ते देखील पूर्ण झालेले आहेत, फक्त बाकीच्या लेन बंद ठेवलेल्या आहेत. फक्त या सिंगल लेन चालू आहेत, येणाऱ्या आणि जाणाऱ्या. तर मित्रांनो, फायनली आपण आता पोलादपूरमध्ये आलो आहे. तर इकडून आपल्याला महाबळेश्वरला वगैरे जाण्यासाठी रस्ता आहे आणि महाड ते पोलादपूर या रस्त्याचा जर विचार केला तर मोस्टली 4 लेनचं काम पूर्ण झालं आहे आणि इतर ठिकाणी देखील काम चालू होतं जोरात. त्यामुळे हा टप्पा तर एकदम व्यवस्थित क्लिअर आहे. आणि पोलादपूर सिटीमध्ये जर आपण बघायला गेलो तर या ठिकाणी देखील चालू आहे काम. आणि सर्व्हिस रोड तर मागच्यापेक्षा भरपूर सुधारलेला आहे, म्हणजे त्याच्यावर पॅचअप केलेलं आहे. लास्ट टाइम आम्ही आलेलो त्यावेळी इकडे भरपूर खड्डे होते आणि पूर्ण खडी होती रोडवर. तर आता या ठिकाणी पॅचअप वगैरे झालेलं आहे आणि इंटरनल रस्ता देखील मोस्टली पूर्ण झाला आहे. फक्त एंड टू एंडचा जर विचार केला तर तो रस्ता पूर्ण झाल्यावर ती लेन चालू करण्यात येईल. बाकी सर्व्हिस रोड वगैरे एकदम मस्त आहे. लास्ट टाइमला भरपूर बेकार परिस्थिती होती, त्या बाबतीत खूप सुधारलेलं आहे. पोलादपूर सोडल्यानंतर आपण आता कशेडी घाटामध्ये आलो आहे आणि ही आता घाटाची सुरुवात आहे. या ठिकाणी देखील काम जोरात चालू आहे. तर पायथ्याची मगाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी देखील रुंदीकरण वगैरे, त्याच्यानंतर डोंगर खोदाई ही सर्व कामं चालू होती आणि या ठिकाणी देखील जोरात काम चालू आहे. फक्त यावेळी आपल्याला बोगद्याचं स्टेटस बघता येणार नाही, पण त्याच्याबद्दल काही माहिती मिळाली तर ती आम्ही स्टेटसला नक्की अपलोड करू कम्युनिटी पोस्टमध्ये. तर त्या ठिकाणी देखील तुम्ही चेक करा, त्याचे अपडेट्स देखील आम्ही घेऊन येऊ. तर आता आपण घाटात आहोत, कशेडी घाटामध्ये, आणि एकदम सावकाश बस चाललेली आहे. आज एवढं ट्रॅफिक नाही आहे, तरी पण लोडिंगच्या गाड्या वगैरे आहेत भरपूर, ज्या पूर्ण नाईटला ट्रॅव्हल करतात. आणि ते काम चालू असल्यामुळे जरा रस्त्याची परिस्थिती थोडीशी जरा बेकार आहे.
घाट उतरलोय आणि इथून आता खेड 19 किलोमीटर राहिले. ओव्हरऑल जर घाटाची कंडिशन बघितली तर घाट चढताना थोडंफार काम चालू होतं त्या ठिकाणी फुल स्पीडमध्ये, पण उतरतानाची जर परिस्थिती बघाल तर थोडेफार मध्ये खड्डे होते, बाकी घाट पूर्ण ओके होता. आणि इथून आता कशेडी घाटाचा हा पायथा ते खेड हा रस्तामध्ये झालेला आहे, कारण लास्ट टाइम आम्ही आलेलो त्यावेळेस त्याच्या 4ही लेनचं काम झालेलं होतं. त्यामुळे इकडून आता आपल्याला खेडमध्ये पोचायला काही जास्त वेळ लागणार नाही. हा रस्ता पूर्ण क्लिअर झालेला आहे. रात्रीचे 2 वाजलेत आणि आम्ही आता पोचलोय भरणे नाक्याजवळ. कशेडी घाटाचा पायथा ते खेड भरणे नाका हा रस्ता तर पूर्ण ओके झालेला होता, त्यामुळे पटापट आलो. आणि इथे भरणे नाक्याजवळ अजूनही काम चालू आहे रोडचं, त्यामुळे इथून आपल्याला सर्व्हिस रोडने जावं लागतं. या ठिकाणी देखील काम चालू असल्यामुळे हे देखील लवकरात लवकर होईल पूर्ण असं वाटतंय. तर आता जस्ट जगदंबा ट्रॅव्हल्स आम्हाला क्रॉस झाली. ते मगाशी आमच्या मागे होते, पण हा मस्त स्पीडी रस्ता असल्यामुळे जवळपास 2 ते 3 ट्रॅव्हल्सने ओव्हरटेक केला. हे भरपूर दिवस काम असंच पेंडिंग आहे या ब्रिजचं वगैरे, तर हे देखील लवकरात लवकर झालं पाहिजे, जेणेकरून हा इथे सर्व्हिस रोडची जी काय बेकार परिस्थिती झालेली आहे त्याच्यातून जरा सुटका होईल सर्वांची. तर आता पुढे आहे परशुराम घाट. तर आपण परशुराम घाटाचा देखील स्टेटस बघणार आहोत. त्या ठिकाणी 2 दिवसापूर्वी दरड कोसळलेली, पोकलेन चालक वगैरे आणि 2 पोकलेन हे पूर्ण त्या ढिगाऱ्याखाली अडकलेले. तर आपण आता तिथली देखील त्या ठिकाणची देखील आपण परिस्थिती बघूया काय आहे ती सध्याची. हा आहे जगबुडी नदीवरचा पूल. तर भरणे नाका सोडल्यावर जरासा या पुलाच्या पाठीमागे रस्ता भरपूर खराब होता आणि या ठिकाणी देखील थोडेफार खड्डे आहेत. मंडळी जस्ट आपण आता जगबुडी नदीचा पूल क्रॉस केला, तर त्या ठिकाणी थोडासा रस्ता खराब होता पुलाजवळ. आणि आता आपण आहोत भोसते घाटामध्ये. तर भोसते घाट मागच्या वेळी ओके होता, म्हणजे 1 लेन तरी चालू होती त्याची, आणि दुसऱ्या लेनचं पण काम जोरात चालू होतं. काही काही ठिकाणी डायव्हर्जन्स होते. तर इकडून पुढे आता आपण भोसते घाट आणि त्याच्यानंतर परशुराम घाट असे 2 घाट क्रॉस करून आपण चिपळूणमध्ये एंटर करणार आहोत. आणि अजूनही गाड्या येत आहेत आपल्याकडच्या. आनंद ट्रॅव्हल्स सगळेजण आम्हाला हात दाखवत आहेत, पण गाडी फुल असल्यामुळे आम्ही कोणालाच थांबवलं नाही आहे. इकडे देखील मला वाटतं डे नाईट काम चालू आहे, JCB वगैरे आणि चालू आहे. इथे आहे खेड रेल्वे स्टेशन. या ब्रिजच्या खालून रेल्वे जाते. सध्या तर सामसूम आहे स्टेशन. तर इथून आपण आता भोसते घाटामध्ये एंटर करणार.
मित्रांनो, आता आपण आलोय चिपळूणमध्ये. 2:45 वाजलेत आणि या ठिकाणी थोड्याफार ठिकाणी पॅचअप वर्क वगैरे केलेलं आहे आणि इकडे मध्ये बॅरिगेड्स लावून काम चालू आहे. मागच्या ऑक्टोबरमध्ये तर इथे फुल बेकार परिस्थिती होती, म्हणजे पूर्ण खड्डे होते. तर आता डांबरी रस्ता केला आहे सर्व्हिस रोडला आणि इकडे मधोमध काम चालू आहे मेन लेनचं. परशुराम घाटात जर विचार केला तर तो ओव्हरऑल ॲव्हरेज होता आणि काही ठिकाणी काम चालू होतं आणि हल्लीच ती दरड कोसळलेली त्या ठिकाणी देखील मातीचा भराव बाजूला वगैरे करून रस्ता चालू केलेला. तर आता आपण चिपळूण सिटी सोडून पुढे चाललो आहे. पुढे आपल्या तन्मय ट्रॅव्हल्स चालते आणि इकडे देखील काम चालू आहे, पण मध्ये गाड्या वगैरे पार्क करून ठेवलेल्या आहेत जास्त. मित्रांनो, आपण आता आरवलीवरून निघालो आहे. तर चिपळूणपासून आरवलीपर्यंत मध्ये मेजर असं काही काम चालू नव्हतं, जस्ट नॉर्मलीच काम चालू आहे आणि रस्ता देखील पॅचअप वगैरे असंच आहे. काही ठिकाणी थोडेफार खड्डे आहेत. तर आपण आता आरवलीवरून निघालो. इकडे तर पॅचवर्क वगैरे केलेलं आहे व्यवस्थित आणि या ठिकाणी काम देखील चालू आहे फुल स्पीडमध्ये. रिटेनिंग वॉल किंवा रोडची पेवमेंट वगैरे यांचं फुल स्पीडमध्ये काम चालू आहे. संगमेश्वरच्या इथे पुढे काम हाती घेण्यात आले रुंदीकरणाचं वगैरे.
या ठिकाणी डंपर्स वगैरे पोकलँड वगैरे सर्व काम चालू आहे. पहिल्यांदा रस्ता रुंदीकरण होईल आणि नंतर मग कॉन्क्रिटीकरणाचं देखील काम लवकरात लवकर चालू होईल. इकडे बाजूलाच प्लांट पण आहे. तर या ठिकाणी आता पूर्ण सेटअप होतो आहे. तर लवकरात लवकर माझ्या मते येत्या काही महिन्यामध्ये हा देखील पोर्शन आपल्याला पूर्ण झालेला बघायला मिळेल. बाकी रस्त्याची सध्याची परिस्थिती तर ओके आहे आणि जे मागच्या वेळी खड्डे होते ते पूर्ण सर्व बुजवण्यात आलेले आहेत आणि आता ट्रॅव्हलिंगसाठी रस्ता तर अतिशय उत्तम आहे. आपण आलो आहोत हातखंब्याजवळ. तर संगमेश्वर ते हातखंबा हा इकडून रस्ता रत्नागिरी सिटीमध्ये जातो. आपण मुंबई गोवा हायवेने जाणार आहोत. तर संगमेश्वर ते हातखंबा या टप्प्याचा जर विचार केला तर रस्ता पूर्ण ओके आहे आणि रुंदीकरणाचं काम देखील चालू करण्यात आलेलं आहे. बहुतेक ठिकाणी काम चालू आहे. परत पूल वगैरे असतील तर त्यांचं देखील काम चालू आहे. जे साईडचे रिटेनिंग वॉल वगैरे असतात त्यांचं देखील काम चालू आहे. आणि प्लस निवळी फाट्याजवळ थोडेफार खड्डे आहेत आणि निवळी घाट हा देखील ओके आहे. याच्यामध्ये देखील काम चालू आहे. पण थोडेफार खड्डे सोडले तर बाकी रस्ता पूर्ण ओके होता. तर आता आपण हातखंब्यावरून पुढे निघालो. तर इकडे आधी पहिल्यांदा काम चालू केलेलं नव्हतं. तर ते आता हळूहळू एक एक टप्प्यामध्ये काम चालू करत आहेत.
आहेत आणि आता आम्ही लांजाला पोचलो आहे। तर लांजापासून पूर्ण झारापर्यंत हा रस्ता झालेला आहे। लांजानंतर काय काय ठिकाणी सिंगल लेन वगैरे बनवलेलं आहे, पण राजापूरनंतर फुल झारापर्यंत रस्ता ओके आहे। आता मी जरा थोडासा आराम करणार आहे। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा। त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।